सेना युवा सेना प्रमुख माननीय श्री आदित्यजी ठाकरे आपल्याला संबोधित करतील. जय महाराष्ट्र. बस बस. थोडा जोश 23 तारखेसाठी ठेवा. पुन्हा एकदा विजय मिळवण्यासाठी ते उत्साहाला आपल्याला साजरा करायला यायचं. मी आता भाषण ऐकताना जे माझ्या घशाचं झालंय तेच मी पाहत होतो. विनोदजींचं पण तसंच झालंय. मला वाटतं नेहमी कणखर असणारा आवाज मग कधी तो मुंबईत कुठेही ऐकतो आम्ही, कधी छत्रपती संभाजीनगर मध्ये ऐकायचो. थोडा घसा बसलेला आहे पण विनोदजी थोडा घसाला आराम द्या. तुम्हाला सत्ताधारी पक्षाचा आमदार म्हणून विधानभवनात बोलावंच लागेल, सत्ताधारी बेंचेसवरनं बोलावंच लागेल. पण ही निवडणूक आता 4-5 दिवसावर आलेली आहे. 20 तारखेला मतदान आहे आणि मी जे सर्वत्र करत असतो मी संपूर्ण महाराष्ट्र जे करतो ते इथे करणार आहे. 20 तारखेला आपली निशाणी कुठची आहे? 20 तारखेला तुम्ही कोणाला मतदान करणार आहे? 23 तारखेला जिंकणार कोण आहे? प्रचाराची गरज आहे का? चल आम्ही चाललो पुढे. कशासाठी आहे? काही गरज नाही ना. पण ही निवडणूक महत्वाची आहे. मशाल आपण एवढ्यासाठी हाती घेतलेली आहे कारण महाराष्ट्रामध्ये जरा आवाज थोडं अंधार पसरलेला आहे. एकंदर आपण पाहतोय गेल्या 5 वर्षामध्ये आपण 3 सरकारं पाहिली. एक 48 तासाचं जी पहाटेची शपथविधी होती, दुसरं आपलं 2.5 वर्षाचं आणि तिसरं म्हणजे गद्दारांचं. ह्यानाच भाषणाला घेतलं पाहिजे. ते आहेत ना गद्दार, एक ते टेलिप्रॉम्प्टर बाजूला घेऊन बोलतात, ते खेकड्याला बाजूला घेऊन बोलत होते, तसं तुम्ही माझ्या मागे उभे राहा. पण हे महत्वाचं आहे, ही जी 2.5 वर्ष आत्ताची आणि त्याच्या आधीची आपली 2.5 वर्ष जर तुम्ही साधी तुलना केली तर आपण महाराष्ट्राला कुठे नेत होतो आणि ह्या 2.5 वर्षामध्ये या गद्दाराने, या खोके सरकारने, या निर्लज्ज भाजपा सरकारने आपल्याला नेलं कुठच्या अंधारात हे आपण पाहिलं पाहिजे. हा जो महाराष्ट्रात अंधार पसरलेला आहे तो दूर करण्यासाठी निश्चितपणे आपल्याला ही मशाल पेटवावी लागेल. कारण ही जर मशाल पेटली नाही, 20 तारखेला आपण मतदान केलं नाही, 23 ला आपलं सरकार आलं नाही, तर चुकून कुठेतरी ह्या राज्याचं नाव भाजपाले अदानी राष्ट्र करतील. आणि आपण आत्तापर्यंत ज्या महाराष्ट्रात स्वाभिमानाने जगत आलेलो आहोत, जो महाराष्ट्र आपण पुढे नेत आलेलो आहोत, हा महाराष्ट्र असेल, आपली मुंबई असेल, हे अदानीला फुकटात देण्याचं काम हे जे भाजप करत आहे ते आपल्याला रोखावंच लागेल. मुंबईचा विषय जेव्हा आपण येतो तेव्हा पूर्ण एक वेगळा जग उघडतं. कारण अनेक आपले जे मंचावर लोक आहेत ते आधी नगरसेवक राहिलेले आहेत, वेगळ्या वेगळ्या पदांवर राहिलेले आहेत. मुंबई महानगरपालिकेत 25 वर्ष आपण मुंबईची सेवा केलेली आहे आणि ह्या मुंबईच्या सेवेतून आपल्याला मुंबईचे अनेक प्रश्न आहेत ते असे पाठ झालेले आहेत, त्याचे उत्तरं काय आहेत हे पाठ झालेले आहेत. आपण कधी कुठचं काम केलं होतं, भूमिपूजन कधी केलं, उद्घाटन कुठे केलं, त्या कामाची आज परिस्थिती काय आहे. आणि माझा जीव जळतो याचसाठी की ज्या मुंबईला आपण 25 वर्ष सेवा दिली, ज्या मुंबईला आपण जपलं, ज्या मुंबईला आपण जोपासलं, ज्या मुंबईला आपण पुढे नेण्याचं काम केलं, तीच मुंबई आज हेच भाजपवाले, हेच एकनाथ शिंदेचे गद्दार गिळायला निघालेले आहेत, अदानीच्या घशात टाकायला लागलेले आहेत. हे मला दुःख आहे. मी जास्ती वेळ घेणार नाही कारण आता निवडणुकीची वेळ आहे. मला पुढेही अजून 2 सभा आहेत पण 2-3 महत्वाचे विषय मी आपल्या समोर मांडणार आहे. काय कोणाला स्टेजवर यायचं का? घ्या ना मग, येऊ दे ना, बसू दे वरती स्टेजवर, या. 2-3 विषय जे महत्वाचे मांडायचे आहेत ते आपल्या समोर मांडणार आहे. मग आपण ठरवायचं आपण आपल्याला मतदान करणार, मशालीला मतदान करणार की कमळावर मतदान करणार. पहिला विषय म्हणजे धारावी आहे. धारावी पुनर्विकासाचा जो विषय आहे तो सोपा विषय आहे. पुनर्विकास हा सगळ्यांना पाहिजे. जसं आता घोसाळकर साहेब बोलले की सगळे जे झोपडपट्टी धारक आहेत त्यांना पुनर्विकासाचा जो प्रश्न आहे तो सोडून पाहिजे. घरं पाहिजेत, हक्काची घरं पाहिजेत, निश्चितपणे पाहिजे. पण अदानी जो विकास करत आहेत तो फक्त धारावीचा नाही करत आहेत, धारावी सोडून स्वतःचा विकास करत आहेत आणि त्याला आपण विरोध करायचा. कदाचित तुम्हाला वाटेल अरे आदित्य इथे येऊन आपल्याला धारावीबद्दल काय सांगतात, दहिसर आणि धारावीचा काय संबंध आहे, ही मुंबई आपली आहे, इथे आपलाच आवाज चालणार. पण आज आपण ऐकतोय, आपण पाहतोय, डोळ्या देखत पाहतोय, मुंबईमध्ये धारावीचे 300 एकर त्याचसोबत 250 एकर अजून लावले म्हणजे 540 एकर धारावीमध्ये
आणि मुंबईमध्ये साधारणपणे मुंबईभरात अजून 540 एकर म्हणजे जवळपास 1080 एकर गोसाळकर साहेब हे अदानीला देत आहेत. संजयजी हे देखील आपण बोरिवलीत पण सांगायलाच पाहिजे. भूषणजी आपण तर लढत आहातच, लोकसभा जास्ती लढली आपण, आत्ता देखील आपण मैदानात आहात. आपण काही अदानीचा विरोध काँग्रेस असेल आपण असेल उगाच अदानी म्हणून करत नाहीये. उद्योगपतींची गरज आहे आपल्याला आणि उद्योगपतीच पुढे नेतात राज्य आणि राष्ट्र. उद्योगपती हे जॉब क्रिएशन म्हणजे रोजगार निर्मितीमध्ये महत्वाचे असतात, पण अदानी जे करत आहेत ते रोजगार नाही करत ते निर्माण. जवळपास 12वीमध्ये 2 लाख लोकांना बेघर करणार आहेत. या मुंबईत 5,500 कोटीचा जो प्रीमियम आहे तो स्वतःसाठी वाचवणार, स्वतःला देणार आणि मुंबई महानगरपालिकेला भिकेचा कटोरा घेऊन स्वतःसमोर उभे करणार. त्याचसोबत आपले तुमचे आमचे 1080 एकर ह्या मुंबईचे स्वतःच्या घशात घालणार आहे. आज मी तुम्हाला विचारतोय, इथे तुम्ही सगळे मुंबईकर आहात ना? किती वर्ष तुम्ही मुंबईत राहताय? जन्म इथला, आई वडील इथले, म्हणजे पिढ्यानपिढ्या आपण इथे राहतोय ना. आता तुम्ही मला सांगा, तुमचं घर सगळ्यांचं एक आपलं मुंबईत घर असावं हे आहे? तुम्हाला वाटतं की तुम्हाला ह्या मुंबईमध्ये जर तुम्ही उद्या मंत्रालयात गेलात आणि सांगितलं की माझं नाव अदानी नाही आहे, माझं नाव अमुक अमुक आहे, तुम्हाला 1 तरी स्क्वेअर फूट मोफत मिळणार आहे? तर तुम्हाला मुंबईकर म्हणून 1 स्क्वेअर फूट, मग तुमची जात कुठची असो, धर्म कुठचा असो, भाषा कुठची असो, मुंबईकर म्हणून जर तुम्हाला 1 स्क्वेअर फुटाचं घर, 1 स्क्वेअर फूट या मुंबईमध्ये 1 इंच मोफत मिळणार नसेल, मग अदानी कोण लागून गेले? त्यांना 1080 एकर फुकटात मुंबई मिळाला. सोपं गणित आहे बरं. ते जे त्यांनी बनवून ठेवलेले भूत जे आपल्या डोक्यावर आता बसलेलं आहे, 540 एकर धारावीमध्ये बाहेरचे 540 एकर, ते बाहेरचे 540 एकर म्हणजे कुर्ला येतं त्याच्यात, मड येतं त्याच्यात, एरंगळ येतं त्याच्यात, त्याच्यात घाटकोपर येतं, विक्रोळी येतं, दहिसर चेकनाका येतो, दहिसर येतं, अजून कितीतरी म्हणजे एवढे भूखंड त्यांनी घेतलेले आहेत. आणि इथे भूक थांबलेली नाही, अजून पाहिजे अजून पाहिजे, कारण भाजपने हे ओळखलेलं आहे की मुंबईला केंद्रशासित करू शकत नाही, मुंबईला शिवसेना असताना मुंबई राजकीयदृष्ट्या जिंकू शकत नाही. मग करायचं काय, जिंकायचं कसं, मुंबईवर मालकीचा हक्क दाखवायचा कसा? तर अदानीच्या घशात घालायचं. मी तुम्हाला सांगतोय, आज हा आपण निर्णय घ्यायला पाहिजे, निर्धार करायला पाहिजे, सगळ्यांनी ते ठरवलं पाहिजे, कारण ही लढाई आपल्या मुंबईच्या अस्तित्वाची आहे. ही लढाई मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो, शिवसेनेच्या अस्तित्वाची नाही आहे, राष्ट्रवादीच्या अस्तित्वाची नाही आहे, काँग्रेसच्या अस्तित्वाची नाही आहे. ही लढाई राजकीय नाहीच आहे, ही लढाई सामाजिक आहे, ही लढाई मुंबई आणि महाराष्ट्राची आहे. जर तुम्हाला महाराष्ट्राचं नाव अदानी राष्ट्र करायचं नसेल तर तुम्हाला महाविकास आघाडीला मतदान करावंच लागेल. कारण आपण निर्णय घेतलेला आहे की ज्या दिवशी आपलं सरकार बनेल म्हणजे 23 तारखेला संध्याकाळी 5 वाजता आपलं सरकार बनणार, आणि आपलं सरकार बनल्यानंतर पहिली होळी आपण त्या अदानीच्या पूर्ण टेंडरची करू, ती सगळी प्रक्रिया रद्द करू. धारावीकरांना घरं द्यायचे ना, ती आपण तिथेच देऊ. पण आज 2 लाख लोकांना तिथून बेघर करणार, आपल्या दहिसरमध्ये आणणार, मुलुंडमध्ये आणणार. धारावीकर पण आपलेच आहेत, पण जर तुम्ही त्यांना घरं देणारच असाल तर मूळ त्यांचं धारावीतच द्या ना. त्यांचे व्यवसाय तिथे आहेत, पारंपरिक व्यवसाय आहेत, अनेक जाती जमाती समाज तिथे राहतात, अनेक धर्म अनेक वर्ष राहत आलेले आहेत, त्यांचे व्यवसाय तिथेच आहेत, कोळीवाडे आहेत तिथे. पण जसं आज मी तुम्हाला सांगतोय की हे धारावीचं जे भूत आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे, धारावी पुनर्विकासाचं अदानीचं भूत आपल्या डोक्यावर बसवलेलं आहे, तसं भाजपाने अजून एक मोठं भूत आपल्या डोक्यावर बसवण्याचा प्रयत्न करत आहेत, ते म्हणजे मुंबईतले कोळीवाडे. मला माहीत नाही आपण इथे किती कोळीवाड्यात राहतो, लोक आहेत तिथे कोळीवाड्यातले, गावठाणातले आहेत का? जरा हात वरती करा, कोण आहेत, आहेत तुम्ही सगळे? आलो मी इथे, मी विकास कामाला आलोच आहे, मीच नारळ फोडले अर्ध्या ठिकाणी इथे. अनेकदा मी इथे फंड दिलेला आहे, पालकमंत्री म्हणून पण फंड दिलेला आहे, खूप वेळा आलेलं. पण इथे मी विचारतो किती लोक, जरा हात वरती करून दाखव, कुठे राहता तुम्ही? एक सर गाव आत, तई सर, तई सर गावकर, ठीक आहे. मी तुम्हाला विचारतोय, जे जसं मी अदानीबद्दल सांगितलं तुम्हाला, जसं धारावीबद्दल सांगितलं तुम्हाला, जी मुंबई आपली खायला निघायला, जी मुंबईचं रक्षण आपल्याला करायचं आहे, तसं तुम्ही आत्ता ही ड्राफ्ट हाऊसिंग पॉलिसी होती त्याच्याबद्दल ऐकलंय, बघितलंय, वाचलंय? नाही वाचलं. 30 तारखेप्रमाणे हीच गफलत आपल्या मुंबईकरांमध्ये होत आहे, हीच गडबड आपल्यामध्ये होत आहे, की जे सरकार शासन निर्णय काढत आहे ते आपण वाचत नाही आहोत. मागून मागून म्हणजे आपल्याला काय वाटतं विनोदजी, की कधीतरी हे सरकार आपलं टोल माफ करतं, 50 रुपये माफ झाले, संजयजी 40 रुपये माफ झाले, की आपल्याला वाटतं हा दिलासा, 40 रुपये मला भरायचे नाहीत, 45 रुपये मला भरायचे नाहीत, टोल माफी झालं, सुटला विषय. पण असं नाही आहे, तुम्हाला 45 रुपये भरायचे नाही आहेत, पण त्याच वेळेला अदानीला आणि त्यांच्या आवडत्या बिल्डरांना 45,000 कोटी ते 50,000 कोटीची गिफ्ट
हे सगळे एकनाथ शिंदे सरकार, भाजप सरकार, मुंबईची जी पैसे आहेत, मुंबईच्या हक्काचे पैसे आहेत, मुंबईच्या ज्या जमीन आहेत त्या त्यांना देत आहेत. जवळपास आपल्या राज्यामध्ये 7 जिल्ह्यांमध्ये आपले कोळीवाडे आहेत, गावठाणं आहेत, ज्या कोळीवाड्यांचं सीमांकन आपल्या महाविकास आघाडीच्या काळात सुरू केलं होतं आपण, ह्या निर्लज्ज सरकारने स्थगिती दिली. ह्याच कोळीवाड्यांसाठी मी सांगितलं होतं, मी पत्र लिहिलं होतं की डेव्हलपमेंट कंट्रोल रूल जे आहेत DCPR, त्याच्यात वेगळं प्रावधान असायला पाहिजे. कोळीवाड्यांचे जे काही प्रश्न आहेत ते वेगळे आहेत. मी सांगितलं होतं केंद्र सरकारला की CZMP म्हणजे कोस्टल झोन मॅनेजमेंट प्लॅन, त्याच्यात आमच्या कोळी बांधवांसाठी मासे विकायला किंवा मासे सुकवायला जागा पाहिजे, बोटींसाठी जागा पाहिजे. पण केंद्र सरकार एवढं बधीर आहे, एवढं बधीर आहे की त्यांनी ऐकलं तर नाहीच. मला वाटलं बधीर असेल, ठीक आहे, कधी कधी सरकार असतात बधीर, असंवेदनशील असतात सरकार, पण असंवेदनशील नाही, बधीर नाही. तर सरकार एवढं चालाक आहे केंद्राचं, मोदी साहेबांचं सरकार एवढं चालाक आहे की त्यांनी ठरवलेलं आहे, एकनाथ शिंदेनी ठरवलेलं आहे की आपले जे कोळीवाडे आहेत, 7 जिल्ह्यांमधले कोळीवाडे आणि गावठाणे आहेत, ही सगळी घालायची त्यांना बिल्डरांच्या घशात. तुम्ही नीट तो ऐकून बघा. मी मध्यंतरी 1-7 जिल्ह्यांच्या सगळ्या कोळी बांधवांना बोलून घेतलं होतं, कारण 30 ऑक्टोबर पर्यंतच आपल्याला तारीख होती विरोध दर्शवण्याची. तरी काय त्याच्यात लिहिलेलं आहे की महाराष्ट्रातले सगळे कोळीवाडे आणि गावठाणं ह्यांना आम्ही क्लस्टर डेव्हलपमेंट करू. क्लस्टरचा अर्थ माहिती आहे? SRAचा दुसरा गोंडस शब्द म्हणजे क्लस्टर. आज एकरांवर आपण बसलेलो जे कोळीवाडे आहेत, एकरावर पसरलेले कोळीवाडे आहेत, माझ्या मतदारसंघात देखील कोळीवाडा आहे पूर्ण, आपण पाहतो एकरांवर बसलेलं आहे. तिथे अनेक पारंपरिक प्रथा परंपरा चालत आलेल्या आहेत, संस्कृती आहे, कला आहे, व्यवसाय आहेत, मासे विक्रीती चालते, हे सगळं चालतं आणि वेगळे वेगळे समाज तिथे शांततेत एकत्र एवढे वर्ष राहत आलेले आहेत. पण त्याच कोळीवाड्यानं त्यांचा डोळा आहे, ते काय करणार आहेत? आज आपण एकरांमध्ये आहोत, आपल्या सर्वांचं क्लस्टरमध्ये नाव घेणार, क्लस्टर करून 1-2 बिल्डिंगमध्ये 1-2 इमारतींमध्ये आपल्याला स्क्वेअर फुटांमध्ये डांबणार आहेत. आणि बाकीची जी जमीन आहे, समोरची जी जमीन आहे, समुद्रकिनारची जी जमीन आहे, ती देणार कोणाला? अदानीला. म्हणजे बोलायचं ना सब भूमी गोपाल की, तसं भाजप बोलतं सब भूमी अदानी की. का मरून घसायचं आपण? का म्हणून भाजपला मतदान करायचं? आज जे भाजपचे मी पाहतो, म्हणजे ह्या 2019 मध्ये ज्या निवडणुका झाल्या तेव्हा साधारणपणे जिथे जिथे कोळीवाडा आहे असे जास्तीत जास्त जागी मी पाहिलं, थोडं ऑब्झर्वेशन होतं की भाजपचे आमदार जिंकून आलेत. पण धक्का या गोष्टीचा बसला की ह्याच कोळी बांधवांसाठी आपण शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून लढत आलो, झगडत आलो, आणि जिथे आपण वाद घालतो या सरकारांशी ते आपल्या कोळी बांधवांच्या हक्कांसाठी घालतो. पण आज या गेल्या 5 वर्षांमध्ये आगरी कोळी समाज असेल, अनेक समाज असतील, ह्यांच्या विरुद्ध भाजपने एवढं काम केलेलं आहे, अनेक गोष्टीच्या विरोधात केलेलं आहे. पण 2-3 गोष्टींचं उदाहरण द्यायचं. पहिली गोष्ट म्हणजे आई एकवीरा देवी जी आमची कुलदैवत आहे, अनेक कोळी बांधवांची कुलदैवत आहे, तिथे त्या पायऱ्या आपण नीट करून घेत होतो, फनिक्युलर रेल्वे करत होतो, ते मंदिर छान करून घेत होतो, त्याला स्थगिती दिली. ती एकनाथ शिंदे सरकारने दिली, भाजपने दिली, एका सुद्धा भाजपच्या आमदारांनी काही केलं नाही. नवी मुंबईमध्ये विमानतळाचं नाव आपण श्री दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ हे दिलं होतं, आपल्या मंत्रिमंडळाचा निर्णय आहे. केंद्र सरकारकडे आपण प्रस्ताव पाठवला, आपलं सरकार पडून आज 2.5 वर्ष झालेली आहेत. अयोध्येतलं नाव महर्षी वाल्मिकी नाव दिलेलं आहे विमानतळाला, गोव्यातलं मनोहर पर्रिकर नाव दिलेलं आहे त्यांच्या विमानतळाला. पण आपल्याकडे छत्रपती संभाजीनगरमध्ये छत्रपती संभाजी महाराज विमानतळ आणि इथे श्री दिबा पाटील विमानतळ असं दिलं होतं, पण ह्या दोन्ही प्रस्तावावर कुठेही मान्यता आली नाही. काय एवढा महाराष्ट्र द्वेष आहे तुमच्या मनामध्ये? काय एवढा महाराष्ट्र द्रोह आहे तुमच्या मनामध्ये? आज तुम्ही कोळीवाडे खायला निघालेला आहात. पियुष गोयल साहेबांसारखे जे त्यांचे मंत्री आहेत, जे त्यांचे खासदार आहेत, इथेच बातमी मला वाटतं लागली होती कुठेतरी, कुठच्या तरी माशांच्या ठिकाणून जात होते, मासे विक्रेत्यांच्या ठिकाणून, लगेच रुमाल आला बाहेर आणि नाकावर लागला, बरोबर ना? वजीर तसाच त्यांच्यासाठी आपली दक्षिण मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज मंडईची आहे, जिथे वर्षानुवर्ष अर्थात महापालिकेची जागा आहे पण मासे विक्रेते तिथे बसत आलेले आहेत, त्यांना आता तिथून काढायचा डाव त्यांनी केलेला आहे. मी पहिला विरोध दर्शवलेला आहे आणि मी ह्या कोळीवाड्यांसाठी लढणार, म्हणजे लढणार मी ठरवलेलं आहे. गोसरकर साहेब आपल्याला करायला लागेल, संजयजी आपल्याला करायला लागेल, आपलं सरकार आल्यानंतर भूषणजी आपल्याला करायला लागेल. पहिल्या दिवशी आपण सर्वांनी मिळून ह्या ड्राफ्ट हाऊसिंग पॉलिसीची होळी करायची आणि कोळीवाडे जे खायला निघालेले बिल्डर त्यांना महाराष्ट्राच्या बाहेर पाठवून द्यायचं. माझ्या कोळीवाड्यांना कोणी हात नाही लावू शकत. आणि मी तर हे पण ठरवलेलं आहे की कोळीवाड्यांचं सीमांकन पूर्ण करायचं. आणि जर 1080 एकर मुंबईचे फुकटात अदानीच्या नावावर होऊ शकतात, तिथं आपण रद्द करणार, तर माझे कोळीवाड्यांचे ज्या प्रॉपर्टी आहेत आणि भाडेकरू जे तिथे राहतात त्यांच्या नाय हक्कांबद्दल काय, जे वर्षानुवर्ष कोळी बांधव प्रॉपर्टी कार्ड मागत आहेत त्यांच्या नावावर आपण प्रॉपर्टी कार्ड करून द्यायचं.
गोळीवाडे खायला निघालेले आहेत, एका बाजूला 1,080 acres खायला निघालेले आहेत. ह्या मुंबईमध्ये जर पहिला हक्क घरांवर कोणाचा असेल, जमिनींवर कोणाचा असेल, तर तो ह्या मुंबईकरांचा असायला पाहिजे. 100% मुंबईकरांचा असायला पाहिजे, ज्यांना मुंबईने जोपासलेलं आहे, मुंबईकर स्वतःला समजतात. आणि असे अनेक लोक आहेत, अनेक वेगळे वेगळे आज आपण पाहतोय लोक जे मुंबईला सेवा देतात. मी तर सांगतो पोलिसांचा घराचा प्रश्न हा माझ्यासाठी सर्वप्रथम राहणार आहे. पोलीस क्वार्टर्स तर आपल्याला नवीन बांधायच्याच आहेत, पण रिटायर्ड पोलीस फॅमिल्या ज्या आहेत त्यांच्यासाठी देखील मला घरं द्यायची आहेत. जसं सरकारी कर्मचाऱ्यांना आपण घरं देणार आहोत, जुनी पेन्शन देणार आहोत, तसं पोलीस कर्मचारी असतील, BST कर्मचारी असतील, महापालिकेचे सफाई कर्मचारी असतील, महापालिकेचे कर्मचारी असतील, ह्या लोकांनी मुंबईला सेवा दिली. जो कोविडचा काळ आपण नेहमी विचार करतो की हा कसा काळ होता, जागतिक महामारी होती, आणि त्या जागतिक महामारीच्या काळात उद्धव साहेबांनी जे रक्षण केलं, आपलं सगळ्यांचं संरक्षण केलं. उद्धव साहेबांच्या सोबत डॉक्टर होते, नर्सेस होते, रेसिडेंट डॉक्टर्स होते, आरोग्य सेविका वर्कर्स होत्या, अंगणवाडी वर्कर्स होत्या, हे सगळे महापालिकेचे कर्मचारी होते, पोलीस वर्कर्स होते, सगळे होते. आणि मुंबईचं कौतुक जे WHO ने केलं ते ह्या मुंबईमुळे केलं, ह्या महाराष्ट्राच्या मातीमुळे केलं. पण मुंबईला खायला निघालेले आहेत, मुंबईला मोडायला निघालेले आहेत. मुंबईचं सगळं काही घ्यायचं आहे ना, इंटरनॅशनल फायनान्शियल सर्व्हिसेस सेंटर तर गेलेलं आहे गुजरातला. ठीक आहे, गुजरातचा काही विकास होतो तर मला विरोध नाही आहे, मुळात हा मराठी गुजराती वादच नाही आहे. पण दुर्दैवाने झालं असं की राज्यात, देशातल्या प्रत्येक राज्यातला वाटायला लागलेलं आहे की सगळं काही खेचून तुम्ही गुजरातला का देताय. भूमिका माझी स्पष्ट आहे, जर गुजरातचा विकास होत असेल आनंद आहे, आसामचा विकास होत असेल आनंद आहे, काश्मीरचा विकास होत असेल आनंद आहे, पण माझ्या हक्काचा, माझ्या महाराष्ट्राचा खेचून घेऊ नका. कारण इथे माझ्या देशभरातून लोक येतात, तरुण तरुण येतात, एका रोजगारासाठी येतात. ह्या महाराष्ट्रात जन्मलेले तरुण आहेत, तरुणी आहेत, ते देखील एक स्वप्न घेऊन येतात की आम्हाला रोजगार पाहिजे, त्यांचा रोजगाराचा हक्क तुम्ही घेऊ नका. पण मोडतात कसा बघा. तेजस्वीजी, तुम्ही देखील नगरसेविका राहिलेले आहात, तुम्हाला माहिती आहे की महानगरपालिकेत BST ची बस सेवा किती महत्वाची आहे. आणि ही बस सेवा आपण जी देत होतो, आपल्या सरकारमध्ये देत होतो, जी आपण 25 वर्ष मुंबईकरांना सेवा दिली, आपण आत्ताच नगरसेविका होतात, आपल्याच टर्ममध्ये आपण ठरवलं होतं की ह्या मुंबईत BST प्रत्येक जण कधी ना कधीतरी BST वर प्रवास करतो. इथे सगळे करतात, करतात ना. मला सांगा BST किती रुपयात तुम्ही किती किलोमीटर जाऊ शकता. 5 रुपयात किती किलोमीटर जाता, 5 किलोमीटर. 10 रुपयात किती किलोमीटर जाता, 15 रुपयात किती जाता. आणि 20 रुपयात तुम्ही कुठूनही कुठे जाऊ शकता. मला वाटत नाही की जगात कुठेही अशी चांगली सेवा असेल जशी आपण BST ची देतो. कारण AC बसच देतो, सर्वात परवडणारी सेवा देतो. पण ह्या राज्याचं दुर्दैव असं, ह्या सरकारचं जे घाट पूर्ण घाटलेलं आहे, जे दाव त्यांनी टाकलेलं आहे, या सरकारने जे ठरवलेलं आहे की आज ह्या महाराष्ट्राला मोडायचं, ह्या मुंबईला मोडायचं, हे एकनाथ शिंदेने ठरवलेलं आहे. आणि ह्याच सरकारमध्ये जर आर्थिक कणा मुंबईचा मोडायचा असेल तर मोडायचं कसं, जर त्यांनी पाहिलं, त्यांनी अभ्यास बरोबर बारकाईने केला तर BST बंद करा. BST ची सेवा आज अनेक मुंबईकर घेत असतात, अनेक मुंबईकर BST वर चढतात, कुठूनही कुठे जातात. सर्वात परवडणारा प्रवास हा BST चा असतो. 5 रुपयात कुठून कुठे जातात. आपलं सरकार असताना आपलं स्वप्न होता आणि ते मी पूर्ण करून दाखवणार की मुंबईमध्ये 10,000 इलेक्ट्रिक बसेस कमीत कमी आपल्याला इथे धावायच्या आहेतच. 900 डबल डेकर बसेस आणायचे. कारण जगातली सर्वात परवडणारी सेवा ही BST आहे. पण हळूहळू हळूहळू गेल्या 2 वर्षामध्ये BST चे जे कर्मचारी आहेत त्यांचे पेन्शन बंद केले, ग्रॅच्युटी बंद केली, BST ला जे जाणारे पैसे आहेत ते MMRDला द्यायला लागले, स्वतः खायला लागले, स्वतःच्या कॉन्ट्रॅक्टर्सना द्यायला लागले, पण BST बंद करायला लागले. तर का, तर BST बंद केले. BST प्रत्येक दिवशी 33 ते 35 लाख लोकांना घेऊन फिरते. ही आपली BST बस आहे, ती जर बंद केली तर मुंबईतला जो कष्टकरी माणूस आहे, मेहनत घेणारा माणूस आहे, घाम घालणारा माणूस आहे, हा जाणार कसा कामावर. एकदा काम बंद झालं, बेरोजगार हा पण झाला की मुंबई सोडून आपला मराठी माणूस जाणार, मुंबईकर बाहेर जाणार, आणि मग दुर्दैवाने ही मुंबई होणार कोणाची, अदानी. बस पण बंद केली, हेच तर मी सांगतोय. आता किती 2000 वर आल्यात, 2000 वर आल्यात. आणि ऐन दिवाळीच्या वेळी, म्हणजे आपल्याला हे हिंदुत्व शिकवतात, हेच भाजपवाले दिवाळीच्या वेळी 2-2 मेगा ब्लॉक रेल्वेमध्ये करतात. इथेच ह्या मुंबईमध्ये बसेस कमी करतात. आज पाहते मी गच्चडी मोठ्या लाईन लागलेल्या आहेत बसवर चढायला, आणि बसने बस बंद केलेत. पण हे आपल्याला बाहेरून येऊन उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री मॉडेल शिकवतात विकासाचं, गुजरातचे मुख्यमंत्री मॉडेल शिकवतात विकासाचं. मी आज त्यांना सांगतोय, योगी साहेब जरा बघा स्वतःच्या राज्यामध्ये. आज 10 लहान मुलं गेलेली आहेत तुमच्या राज्यामध्ये. राजकारण करायचं नाहीये, पण तिथे लक्ष द्या. तुम्ही जास्ती राजकारण करताय. राज्य चालवते कोण? तुमच्याच राज्यामध्ये कोविडच्या काळी गंगे जशी शव वाहत होती तसं ह्या महाराष्ट्रात आम्ही करू दिलं नाही. आम्हाला येऊन विकास शिकू नका, महाराष्ट्राला हितुत्व शिकू नका.
गुजरात मध्ये सुरत असेल, अहमदाबाद असेल, जसं रस्त्यावर ऑक्सिजन साठी लोक त्रस्त होती, हैरान होती, मरत होती, तसं महाराष्ट्रात आम्ही करू दिलं नाही. कुठची जात असो, कुठची धर्म असो, कुठची भाषा असो, आम्ही ह्या मुंबईकरांचं आणि महाराष्ट्राचं संरक्षण केलं, सेवा दिली. तुम्ही आम्हाला विकासाचं आणि हिंदुत्वाचं शिकवू नका. पण पुढच्या 5 दिवसांमध्ये सगळीकडे हे फिरायला लागतील. भाजपवाले हुशार आहेत, कारण त्यांना कोळीवाडा खायचं, संपवायचं. त्यांना मुंबई घालायची, अदाची कशा मुंबईची BST संपवायची आहे, मुंबई लुटायची आहे. हे भाजपचं एकच चालतं, लुटायचंच असतं. पण हे येतील, इथे पण कदाचित सभा घेतील. आणि भाजपवाले येतील आणि सभा घेतल्यानंतर सुरू करतात काय, कटेंगे तो बटेंगे, एक है तो सेफ है, हे ते कटेंगे बटेंगे चटेंगे लुटेंगे तेवढं चालतं त्यांचं. म्हणजे गलीबॉयमध्ये भाजपवाला टाकलं की रॅप चांगला होईल, पुढे त्यांना काही भूमिका नसतेच. हरायला आलं की सुरू करतात, हिंदू मुस्लिम बोलतात, मग जाती जातीमध्ये हिंदूंमध्ये वाद निर्माण करतात, काही नसेल तर इंडिया पाकिस्तान बोलून टाकतात, काही नसेल तर बांगलादेशवर बोलून टाकतात. अहो भाजपवाल्यांनो, तुम्ही आमच्या मुंबईत येत आहे, तुम्ही आमच्या महाराष्ट्रात येत आहे, केंद्र सरकार बहुमताचं तुमच्याकडे आहे, 10 वर्षाचं तुमचं केंद्र सरकार असेल, आणि त्या बहुमताच्या केंद्र सरकारमध्ये जर आज तुम्ही बोलताय की हिंदू खत्रीमध्ये आहे, तर भाजप नसलेली बरी, बरोबर आहे ना? आज भाजपने हा विचार केला पाहिजे की कटिंगे बटिंगे ह्याच्या पुढे काय तुम्ही ह्या देशाला दिलं. या 10 वर्षांमध्ये तुम्ही नोटबंदी केली, तुम्ही अनेक गोष्टी केल्या, GST सारख्या काही योजना आणल्यात आणि महाराष्ट्र लुटायचं काम केलं, GST परतावा अजून येत नाही, दुकानदार त्रस्त आहेत, दुकानदार हैराण आहेत, आता ED तुमच्या दुकानदारावर लावून ठेवलेली आहे, PMLA GST आणलेलं आहे. हे सगळं केल्यानंतर तुम्ही 10 वर्षानंतर पण, बहुमताचं सरकार असल्यानंतर पण, नेहरूंनी काय चूक केली, गांधींनी काय चूक केली, कटेंगे तो बटेंगे, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, मी तुम्हाला आज सांगतोय, हे जे दोन्ही वाक्यात ना, कटेंगे तो बटेंगे आणि एक रहेंगे तो सेफ रहेंगे, दोघांची मी सहमत आहे. मी तुम्हाला सांगतोय सर, आपण बटेंगे तो कटेंगे झालो, आपण वाटलो गेलो, आपण विखुरले गेलो, तर भाजप आपला खिस्सा कापेल, कापू द्यायचा आहे, बटेंगे तो कटेंगे. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, एक रहेंगे तो सेफ रहेंगे, म्हणजे आपण सगळे एक राहिलो, सगळे धर्म, सगळे जाती, सगळे समाज इथे सर एक राहिलो, तर भाजपचे दो हात सेफ रहेंगे, दो हात दूर सेफ रहेंगे. हा तर अर्थ. पण ह्या महाराष्ट्रामध्ये आपल्याला येऊन शिकवायला लागलेलं, आपल्याला येऊन शिकवायला लागलं की हिंदुत्व काय. ह्याच भाजपवाल्यांनी आपल्याला 2 महिन्यापूर्वी सांगितलं होतं की बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होतं, सांगितलं होतं ना, सांगितलं होतं ना, आणि त्याचसाठी मग तिथे हिंदूंवर अत्याचार होत आहे, तर भाजप इथे हिंदू मुस्लिम दंगली घडवण्याचा प्रयत्न करत होता. इकडचे हिंदू आपले, इकडचे मुस्लिम आपले, दोन्ही आपल्या देशाचे नागरिक, इकडचेच हिंदुस्थानी, इकडचेच भारतीय, पण वाद कोणामध्ये लावतात, आपल्यामध्ये लावतात. आणि जय शाह क्रिकेट कोणाबरोबर खेळतात, तर त्याच बांगलादेशबरोबर खेळतात ज्यांच्यावर तुम्ही आरोप करताय, हे तुमचं हिंदुत्व. राम मंदिर देखील, कुठचं मंदिर आपण अपूर्ण असताना उद्घाटन करतो कधी, ह्याला पाप समजतात, शाप समजतात. पण अयोध्या देखील त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी निवडणुकींच्या पूर्वी उद्घाटन करून घेतलं. आज आपण पहा, प्रभू श्री राम जिथे जिथे गेले होते या देशामध्ये, तिथून भाजप गायब झालेली आहे, हरली. हे ह्यांचं नकली हिंदुत्व. आपल्या मंदिरांच्या जमिनी खायला पाहतात, कॉरिडॉरच्या नावात मंदिरांची जमिनी खायला पाहतात. मुंबादेवीचं मंदिर असेल, पंढरपूरचं असेल की कुठचं असेल, कॉरिडॉर बनवायचं, आजूबाजूच्या लोकांना सगळ्यांना दुसरीकडे देऊन टाकायचा, प्रकल्प कसं करायचं, आणि मग स्वतः आजूबाजूच्या जमिनी आहेत त्या खायच्या. लोधा नावाचे एक ग्रस्त आहेत, ऐकलं तुम्ही, पालकमंत्री होते, बिल्डर मंत्री होते, ऐकलं तुम्ही, भाजपचे आमदार आहेत, ऐकलं तुम्ही, त्यांनी अयोध्याच्या आजूबाजूची सगळी जमीन घेतली आहे. आणि ती जमीन घेतल्यानंतर मोठ्या मोठ्या इमारती होणार. आणि आज मी त्यांना विचारत आहे, लोधा साहेब, तुम्ही ज्या इमारती बांधताय, तुम्ही आम्हाला हिंदुत्व शिकवायला येत आहे, ह्या इमारती तुम्ही करोडांना विकणार आहात की कारसेवकांना मोफत देणार आहात, ते पहिलं सांगा आम्हाला. सांगा तुम्ही, धंदा करणार की मोफत देणार? पण हे करायचं नाही, नुसतं दुसऱ्यांना शिकवायचं हिंदुत्व. आपल्या देशामध्ये भाजपकडे दुसरं काही नाही. म्हणजे आपण जर आपल्या कुठे आपल्या कोणाला तरी आपल्या उमेदवारांना कुठच्याही मुस्लिम बांधवांनी असेल, शीख बांधवांनी असेल, पारसी बांधवांनी असेल, ख्रिश्चनांनी असेल, बुद्धिस्ट लोकांनी असेल, पाठिंबा दिला, तर काय, तर अल्पसंख्याक तुमच्याकडे मतदान करतात, तर वोट जिहाद. मोदी साहेब, हे आमचे हिंदुस्थानी बांधव आहेत, हे आमचे भारतीय नागरिक आहेत, हे आमचे आहेत. उद्धव साहेबांनी जी सेवा दिली मुंबई महानगरपालिकेतून, पाणी देताना, वीज देताना, रस्ते बनवताना, बसेस चालवताना, कुठेही बघितलं नाही जात पात धर्म काय आहे. पण मोदी साहेब, तुम्ही आमच्या देशामध्ये वाद निर्माण करत आहात, पण जे नवाज शरीफ आपल्या देशावर हमले करतात, तुम्ही त्यांची बिर्याणी कशी खाऊन आलात आणि त्यांचा केक कापायला का गेला होतात, ह्याचं उत्तर आम्हाला द्या. हे तर आमचेच आहेत आणि आम्हाला अभिमान आहे आमचे. आज आपण पाहतोय
की हे सगळं सुरू असताना भाजपला आपल्यामध्ये वाद निर्माण करायचे आहेत. सगळीकडे सगळीकडे जिथे जिथे थिंगी पडेल, जिथे जिथे भांडणं होतील, दंगली निर्माण होतील, हे सगळे प्रयत्न हे सगळे करायला लागले. आणि हे सगळं होत असताना घटनाबाह्य मुख्यमंत्री तर तुम्हाला माहित आहेत, या राज्याच्या इतिहासात सगळ्यात जर बिनकामाचे कोणी असतील आणि भ्रष्ट असतील, डरपोक असतील, तर त्यांचं नाव काय? गद्दार. आणि दुसरे आहेत गृहमंत्री, त्यांचं नाव काय? त्यांचं नाव काय? त्यांना नाव हे का पडलं हे त्यांनी लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणजे खर तर ते मुख्यमंत्री जेव्हा होते, कुठे होते, ते काय करायचे, ते एक त्यांचा वेगळी इमेज होती, पण गेल्या 5 वर्षांमध्ये दिवसांदिवस दिवसांदिवस घसरत चालले, घसरत चालले. आज पण काहीतरी स्टेटमेंट केले, तुम्ही पाहिलं असेल. आपले अभिषेक पत्तल काय बोलले होते तुम्ही पाहिलं असेल. म्हणजे आत्ता मी इथे फोटो बघताना खरोखर म्हणजे नमस्कार पण नाही करू शकलो, कारण आठवणी आहेत, येतात आठवणी. त्यावेळी देखील मी आलेलो, पण अनेकदा आम्ही कामांच्या वेळी एकत्र आलो, यांनी जो पेट पार्क केला होता त्याची आठवण आहे. आणि हेच जेव्हा आपण पाहतो तेव्हा हे आपल्याला सांगतात की महाराष्ट्रात आम्ही अमुक केलं तमुक केलं, पण गेल्या 2 वर्षांमध्ये कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती, जर आपले राजकीय नेते, जर आपले नगरसेवक हे सुरक्षित नसतील, आपली लोक सामान्य नागरिक हा जर नगरसेवक नसतं तरी सामान्य नागरिक हा सुरक्षित असायला पाहिजे की नाही? पोलिसांवर हमले होत आहेत, APR हमले होत आहेत, वारकऱ्यांवर लाठीचार्ज होत आहेत, जरांगे पाटील साहेबांवर लाठीचार्ज होत आहेत, हे कोण करते नक्की? गृहमंत्री या राज्यात आहे की नाही हे कळतच नाहीये. आणि मग हे सगळं होत असताना कुठेतरी एक फसवी योजना आणतात, त्या फसवी योजनेचं नाव काय होतं? लाडकी बहीण. मी आज इथे खास करून या सगळ्या महिला आल्या, तुम्ही आशीर्वाद द्यायला आलेल्या आहात, गोसाळकर साहेबांचा प्रचार करणार आहात, मतदान करण्यात मला माहिती आहे, पण तुम्ही लक्षात घेतलं पाहिजे हे जे 1500 रुपये आहेत हे खरोखर आपल्याला परवडणारे आहेत का? आपण परवडणारे म्हणजे आत्ताच्या महागाईच्या जमान्यात पुरेसे होणार आहेत का? 1500 रुपये पुरेसे आहेत का? खरं तर भाजप हे एवढं खोटं बोलणारा पक्ष आहे, तुम्हाला जादूगार कसं दाखवतो. 10 वर्षापूर्वी भाजपने काय सांगितलं होतं आपल्याला? 15 लाख. आता डोळे बंद करा, उघडा, आणि आता 2024 मध्ये किती देत आहेत? 1500. हे 1500 तुम्हाला पुरेसे आहेत का? सरकार आलं तर पुन्हा एकदा यांचं हे 150 रुपये देखील देण्याला काही पुढे मागे बघणार नाहीत, लाज वाटत नाहीत. उद्धव साहेबांनी ठरवलेलं आहे की 1500 आपल्याला पुरेसे नाही आहेत, ह्या महाराष्ट्रात प्रत्येक महिलेला आपण 3000 रुपये प्रति महिना देणार आहोत, दुप्पट. 6 गॅस सिलेंडर आपण मोफत देणार आहोत वर्षाला. BST आणि SC पास मोफत देणार आहोत. महिला पोलिसांची संख्या वाढवणार आहोत, पोलीस भरती महिलांमध्ये करणार आहोत, आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आपण महिला पोलीस स्टेशन प्रत्येक तालुक्यात आपण वाढवणार आहोत, हे महिलांसाठी करतो. जे तरुण आहेत, बेरोजगार आहेत, त्या बेरोजगार तरुणांना आपण 4000 रुपये प्रति महिना देणार आहोत जॉब लागेपर्यंत. आपल्या सर्वांना आरोग्य सेवेत कॅशलेस ट्रीटमेंट 25 लाखापर्यंत देणार आहोत. शेतकरी बांधवांसाठी तर आहेच, पण आज आपण पाहतोय अनेक जाती, अनेक धर्म असेत, अनेक समाज असेत ज्यांना आरक्षणाची गरज आहे, आणि त्यांच्यासाठी मी सांगतोय, न्याय हक्कांसाठी तुम्ही लढताय मला माहिती आहे. मराठा समाज असेल, धनगर समाज असेल, अनेक समाज असेल ज्यांना वाटतंय की आमचे न्याय हक्क पूर्ण झाले पाहिजेत, त्यांच्यासाठी मी सांगतोय, आपली इंडिया गाडी आपल्या सरकारानंतर जातनिहाय जनगणना करणार आहे, आणि 50%ची जी लिमिट आहे ती तोडणार आहे, प्रत्येकाला न्याय मिळेल या राज्यामध्ये. पण जो अंधार आपल्या डोळ्यासमोर आता या महाराष्ट्रामध्ये पसरवलेला आहे तो आपल्याला दूर करावाच लागेल. जो अंधार आपल्याला डोळ्यासमोर दिसत आहे, या संविधानाला बाजूला ठेवून भाजपने आपल्या राज्यात आणलेला आहे, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान करून या महाराष्ट्रात भाजपने जो अंधार आणलेला आहे तो आपल्याला दूर करायलाच लागेल. आणि तो अंधार जर दूर करायचा असेल तर त्याला एक आणि एकच उत्तर आहे. ऐकू नाही आलं काय उत्तर आहे? उत्तर काय? 20 तारखेला जेव्हा तुम्ही मतदानाला जाणार, परिवर्तन आणणार, तेव्हा आपली निशाणी कुठची असणार? आपली निशाणी कुठची असणार? दहिसरमध्ये निशाणी कुठची असणार? बोरिवलीमध्ये निशाणी कुठची असणार? मुंबईत निशाणी कुठची असणार? महाराष्ट्रात निशाणी कुठची असणार? परिवर्तनाची निशाणी कुठची असणार? महाराष्ट्रात निशाणी कुठची असणार? उद्धव साहेबांची निशाणी कुठची असणार? महाराष्ट्रात निशाणी कुठची असणार? तुमची आमची निशाणी कुठची? परिवर्तनाची निशाणी कुठची? विजयाची निशाणी कुठची? मशाल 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 मशालीवर मतदान करा आणि या महाराष्ट्रातला अंधार दूर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.